विद्यार्थी मित्रांनो, 1.8 Voyaging towards Excellence by Achyut Godbole हा लेसन तुम्हाला लाइन टू लाइन एक्सप्लेन केलेला आहे आणि तो तुमच्या व्यवस्थित लक्षात यावा म्हणून तो 2 पार्टमध्ये विभाजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पार्ट 1 आणि पार्ट 2 या दोन्हीचाही व्यवस्थितरित्या अभ्यास करायचा आहे, व्यवस्थितरित्या त्यांना ऐकायचं आहे. Hello friends, welcome to our YouTube channel. This is Dr. GANESH MUDEGAONKAR. Subscribe my channel, share this video with your friends and don't forget to press the bell icon for more notifications. Let's begin with today's video. I felt extremely humiliated and upset. As it is, I was feeling quite depressed and diffident, and this incident was the last straw. I was almost broken. I felt out of place there and literally wanted to run away to Solapur that moment. However, it was only my self-esteem which stopped me. Suddenly, a feeling of determination and strength came over me and gripped me. Despite hailing from Solapur, if I could be a rank holder in the school, college and IIT with many awards in mathematics, there must be something right with me. Why should I give up? And that too for a silly and small thing like English? I was not to give up anymore and I was determined to fight back. त्या अपमानाचा मला खरं तर खूप त्रास झाला. त्या क्षणी असं वाटत होतं की खरं तर आपण हे शहर सोडून जावं आणि सोलापूरला पटकन निघून जावं. त्यामुळे खरं तर मी खूप अपसेट झालेलो होतो. त्या गोष्टीचा त्रास होत होता. एक वेगळं डिप्रेशन माझ्यामध्ये आलेलं होतं. परंतु अचानक माझा जो स्वानुभव आणि स्वाभिमान होता त्यानं मला कुठेतरी जे आहे ते थांबवलं आणि मला हेच वाटलं की जर मी सोलापूरमध्ये एवढ्या सगळ्या परीक्षा माझ्या शाळेमध्ये असेल, कॉलेजमध्ये असेल, IIT मध्ये किंवा माझ्या पूर्ण ग्रॅज्युएशनच्या काळामध्ये, युनिव्हर्सिटीच्या कालावधीमध्ये, विज्ञानामध्ये, मॅथमॅटिक्समध्ये मी जर आत्तापर्यंत एवढे अवॉर्ड मिळवलेत, एवढे चांगले मार्क्स मिळवलेत तर नक्कीच माझ्यामध्ये काहीतरी आहे. हां, केवळ इंग्रजीसाठी मी हे सगळं सोडून देऊ? नाही, मी अजिबात हे सर्व सोडणार नाही. आणि त्या क्षणी मी असं ठरवलं की आपण फाईट बॅक करायचं, या गोष्टीवरती सुद्धा आपण विजय मिळवायचा. As I climbed the stairs of my hostel room, my plan was ready in my mind. Normally, most of us who are educated in vernacular language such as Marathi think in Marathi. Before speaking in English, translate it in English and then somehow try to speak out these translated English sentences in an extremely awkward fashion. हे सर्व अपमान झाल्यानंतर अचानक माझ्यामध्ये एक स्ट्रॉंग डिटर्मिनेशन आलेलं होतं. मी हॉस्टेल रूमच्या ज्यावेळेस पायऱ्या चढत होतो त्याच वेळेस माझ्या डोक्यामध्ये माझा प्लॅन पण तयार होत होता. जेव्हा मराठी माध्यमाची मुलं इंग्लिश शिकण्यासाठी किंवा बोलण्याचा प्रयत्न करतात तेव्हा खरं तर ते विचार जे आहेत ते सुद्धा मराठीत करतात आणि मराठीमध्ये विचार केलेल्या सर्व गोष्टी इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून मग त्याची वाक्य तयार करतात आणि यालाच आपण व्हर्नॅक्युलर किंवा अत्यंत वाईट पद्धतीने ज्याला आपण म्हणतो व्हर्नॅक या पद्धतीने इंग्लिश बोलण्याचा आणि ऑकवर्ड फॅशनमध्ये जे आहे ते प्रयत्न करतात आणि त्यामुळे इंग्रजीवरचं प्रभुत्व पाहिजे त्या पद्धतीने दिसून येत नाही. I had decided that I would do nothing of this sort. I wanted to achieve excellence. This urge to excel in anything that you try to do has been with me since the childhood. Whether I would succeed in this or not, I always set my aims high. In this case too, I wanted to speak excellent, elegant and fluent English. The first thing I did was to start reading English newspapers and English novels.
I studied etymology and phonetics and studied the roots of the words and how to pronounce them. I used to stand in front of the mirror and practicing speaking, realizing my mistakes and correcting them myself all the time and improvising and improving day by day. आणि त्या क्षणी मी असं ठरवलं की नाही, यावरती आपण विजय मिळवायचा आणि त्यानंतर फक्त विजय नाही मिळवायचा, तर त्यातलं एक्स्ट्रीम जे एक्सलन्स आहे तिथपर्यंत आपण पोहोचायचं. आणि लहानपणापासून ही गोष्ट माझ्यामध्ये होतीच. मी कुणीही काही म्हटलं तरी माझी ध्येय जी आहेत ती नेहमी उच्च प्रतीची ठेवलेली होती. माझे ध्येय, माझे एम्स जे आहेत ते नेहमी मी हाय ठेवलेली होती. आणि म्हणून मी असं ठरवलं की इंग्लिशमध्ये फक्त एक्सलंट व्हायचं नाही, तर एलिगंट व्हायचं आणि फ्लुएंट इंग्लिश आपण बोलायला सुरुवात करायची. सर्वप्रथम मी इंग्लिश न्यूजपेपर रीडिंग सुरुवात केली, त्यानंतर नॉवेल्स रीडिंग सुरुवात केली, त्यानंतर शब्द उत्पत्तीशास्त्र ज्याला आपण एटिमॉलॉजी असं म्हणतो, त्यानंतर प्रोनाऊन्सिएशन्स म्हणजे फोनेटिक्स याचा देखील अभ्यास केला. या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर हाऊ टू प्रोनाऊन्स द वर्ड्स, प्रोनाऊन्सिएशन याच्याकडे सुद्धा मी व्यवस्थित लक्ष दिलं. त्यानंतर आरशासमोर उभारून मी या पद्धतीने बोलण्याची वेगवेगळ्या पद्धतीने प्रॅक्टिस केली. माझ्या ज्या चुका होत्या ते मी दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, इम्प्रूव्हाइज केलं. माझ्यामध्ये हळूहळू इम्प्रूव्हमेंट मी पाहत होतो. इट टूक अबाउट 9 to 10 months by which time I started feeling quite confident about speaking in English at length with anybody. My fear had vanished and I started feeling at home in my hostel. In my future career, out of 32 years in information technology field, that is IT field, I was a chief executive or managing director or head of software company with thousands of software engineers worldwide. During that period, I had to give several presentations or negotiate many contracts with the CEOs, directors or VPs in the US, UK or Australia. I was absolutely at ease at that time. It is only due to the efforts at IIT that I could sign contracts worth millions of dollars worldwide and also run large global software companies. जवळपास 9 ते 10 महिन्यानंतर मला इंग्रजीवरच्या प्रभुत्वाचा एक कॉन्फिडन्स आला आणि त्यानंतर मी बराच वेळ माझ्या सहकाऱ्यांसोबत इंग्लिशमध्ये बोलू शकत होतो. आणि तिथूनच इंग्रजीबद्दलची जी भीती होती ती माझ्या मनातून निघून गेली आणि हॉस्टेल हे देखील मला आता घरासारखं वाटत होतं. तिथून पुढच्या माझ्या 32 वर्षाच्या करिअरमध्ये, मग ते IT मध्ये असेल किंवा इतर सर्व क्षेत्रांमध्ये, मी इंग्रजीमध्ये खूप छान पद्धतीने बोलू शकलो. चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असेल किंवा मॅनेजिंग डायरेक्टर असेल किंवा सॉफ्टवेअर कंपनीचा हेड असेल किंवा जगातल्या हजारो सॉफ्टवेअर इंजिनियरसोबत मी जेव्हा बोलत होतो तेव्हा या सर्व मेहनतीचा मला त्या ठिकाणी फायदा झाला. वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रेझेंटेशन्समध्ये, निगोसिएशन्समध्ये, CEO सोबत, डायरेक्टरसोबत, व्हाईस प्रेसिडेंटसोबत, मग ते युनायटेड स्टेट्समध्ये असेल, युनायटेड किंगडममध्ये असेल, ऑस्ट्रेलियामध्ये असेल, या सर्व ठिकाणी मी खूप शांत आणि ईज फील करत होतो. ते कशामुळे? तर या 9 ते 10 महिन्यांच्या मेहनतीमुळे. आणि त्यानंतर IIT मध्ये सुद्धा ज्यावेळेस मी ह्या सगळ्या पद्धतीनं काम करत होतो, वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करत होतो, $1 million जे वर्ल्ड वाईडचे जे होते सगळ्या ग्लोबल सॉफ्टवेअर कंपनीज यांचे जे सगळे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट्स होते ते साईन करत असताना सुद्धा मला या 9 ते 10 महिन्याच्या इंग्रजीवरच्या मेहनतीची खूप खूप जास्त मदत झाली. ॲट IIT I got fairly good marks in my first 2 years. However, a very important thing happened while I was in 3rd year. I came in contact with about 15 to 20 extremely brilliant students, researchers, professors from IIT, TIFR and BARC. They included top ranking students from IIT, visiting professors in American universities and very renowned mathematicians in the world and so on. I was instantaneously attracted to this group. This friendship had a lasting impact on my life. Until that time, I used to consider myself somewhat intelligent. IITच्या पहिल्या 2 वर्षांमध्ये मला खरं तर ठीक म्हणजे चांगले मार्क्स मिळत होते, परंतु 3rd इयर मात्र
खूप वेगळ्या पद्धतीने माझ्यासमोर काही गोष्टी घेऊन आलं. थर्ड इयरमध्ये 15 ते 20 अशा स्टुडंट्सची, रिसर्च स्कॉलर्सची, प्रोफेसरची, IITमध्ये काम करणाऱ्या, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चमध्ये काम करणाऱ्या, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये काम करणाऱ्या काही लोकांची माझी भेट झाली. आणि ते खरं तर एक्स्ट्रीमली ब्रिलियंट होते. IITमध्ये टॉपर्स होते, ज्यांनी खरं तर अमेरिकन युनिव्हर्सिटीजमध्ये व्हिजिटिंग प्रोफेसर म्हणून काम केलेलं होतं, किंवा काही रिनाऊंड मॅथमॅटिशियन्स होते, गणितज्ञ होते. या सगळ्यांचा एक ग्रुप होता. आणि त्यांच्यासोबत हळूहळू जी आहे ती माझी मैत्री वाढली. मी अचानक त्यांच्याकडे अट्रॅक्ट झालो. आणि या गोष्टीचा परिणाम आयुष्यभर माझ्यावरती झाला, ज्यानं खरं तर माझं पूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. तोपर्यंत मला असं वाटायचं की आपण खूप हुशार आहेत, पण त्यानंतर कळालं की नाही, अजूनही काही विद्वान लोक आपल्यापेक्षा या जगामध्ये आहेत. हाऊएव्हर, आफ्टर आय मेट माय फ्रेंड्स इन आवर ग्रुप, आय कम टू नो व्हॉट रिअल ब्रिलियन्स मीन्स अँड आय रिअलाइज्ड वेअर आय स्टूड. I was actually also very lucky that I came in contact with great people on the global scale early in my life. Later in my life, when Mr. Narayan Murthy left Patni to start Infosys, I started heading Patni's software division, occupying the same chair. My head office was in Cambridge, Massachusetts, USA, very near Boston. It was in fact the adjacent building to MIT in America. I had to visit the US every few months in those days. आणि ह्या सर्व मित्रांचा, या ग्रुपचा माझ्या आयुष्यावरती खूप परिणाम झाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खऱ्या अर्थानं गुणवत्ता, खऱ्या अर्थानं बुद्धिमत्ता म्हणजे काय असते हे मला या क्षणी कळाली. आणि हे पण कळालं की आपण नक्की कुठे उभे आहोत. आणि हे सर्व करत असताना जेव्हा मी ग्लोबल स्केलवरती काम करत होतो, मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये काम करत होतो, त्याच वेळेस मिस्टर नारायण मूर्ती, ज्यांनी इन्फोसिस नावाची, आता तुम्हाला माहिती असेल, भारतातली एक लीडिंग सॉफ्टवेअर कंपनी आहे, ती कंपनी त्यांनी स्वतःची कंपनी उभी करण्यासाठी त्यांनी पटनी सॉफ्टवेअर जे आहे ते सोडून त्या ठिकाणाहून ते गेलेले होते. आणि त्याच जागेवरती आपले लेखक अच्युत गोडबोले यांची नियुक्ती झालेली होती. या सर्व कामासाठी त्यांना केम्ब्रिज या ठिकाणी नेमणूक देण्यात आलेली होती. परंतु ते USAला जात होते, बोस्टनला जात होते. आणि MIT जी तुम्हाला माहीत असेल, खरं तर ही खूप रिनाऊंड युनिव्हर्सिटी आहे अमेरिकेची, त्या ठिकाणी ते जात होते. आणि हे सगळं जात असताना या लोकांच्या हळूहळू ते संपर्कामध्ये देखील येत होते. आय यूज टू विजिट MIT ड्युरिंग लंच टाईम टू मीट माय फ्रेंड्स. देअर वन कुड सी अ कपल ऑफ नोबेल लॉरेट्स ॲट द डायनिंग टेबल. If you walked for an hour from there, you could reach Howard Square near Howard University. I used to visit both of these universities and could talk to a number of Nobel laureates. आणि त्यानंतर मी जेव्हा अमेरिकेत जात असतो तेव्हा MITमध्ये गेल्यानंतर ह्या सर्व मित्रांची भेट व्हायची. सहज, जिथे आपल्याला एक नोबेल लॉरेट सहज दिसणं शक्य नाही, तिथं बरेच नोबेल लॉरेट्स तुमच्या आजूबाजूला असायचे, कदाचित तुमच्या डायनिंग टेबलवरती तुमच्यासोबत गप्पा मारताना असायचे. खरं तर विद्वानांचा जो गाजलेला युनिव्हर्सिटीचा हावर्ड स्क्वेअर आहे, त्या ठिकाणी सुद्धा हे आपले लेखक आहेत यांचं जाणं व्हायचं. आणि त्या ठिकाणी या सर्व लोकांची माझी भेट व्हायची आणि त्यांच्यासोबत वेगवेगळ्या विषयांवरती जी आहे ती चर्चा पण व्हायची. ड्युरिंग दीज इयर्स आय ट्रॅव्हल्ड अ लॉट टू US, युरोप, जपान अँड ऑस्ट्रेलिया. And could meet a number of great thinkers and management gurus such as Alvin Toffler, Peter Drucker, C.K. Prahlad, Tom Peters, or great technologists such as Vincent Cerf, who designed TCP and IP, which is the basic protocol of internet. आणि या सर्व काळामध्ये मी युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणजे USA, युरोप, जपान, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आणि अशा बऱ्याच ठिकाणी जे आहे ते मी भेट दिली. आणि तिथं मला अगदी हे सर्व विद्वान ज्यांची नावं मी आत्ता घेतली, ह्या सर्व विद्वानांची भेटी झाल्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही माहिती असेल की IP म्हणजे प्रत्येक PCचा एक IP ॲड्रेस असतो. आणि हे डिझाईन करणारे लोक साक्षात त्यांच्या समोर होती, यांना भेटत होती. पीटर ड्रकर यांचं तर नाव तुम्हाला माहीत असेल की अख्खे मॅनेजमेंट आणि मॅनेजमेंटचे गुरु म्हणून ज्यांचं नाव ओळखलं जातं ते पीटर ड्रकर. अशा सर्वच लोकांच्या भेटी ज्या आहेत त्या अच्युत गोडबोले यांच्यासोबत झाल्या, त्यांच्यासोबत डिस्कशन्स झाली. ऑल दीज डिस्कशन्स विथ दीज ग्रेट ब्रॉडन माय हॉरिझॉन अँड माय एम्स अँड वर्ल्ड व्ह्यू बिकेम ग्लोबल. इट टॉट मी ह्युमॅलिटी and made me realize that I had to achieve a lot in life. The lesson in humility and hard work
as well as passion for excellence was going to play a very important and vital role in my life. आणि ह्या सर्व डिस्कशन्समधून माझी जी दृष्टी होती, माझा जो दृष्टिकोन होता तो खरं तर खूप विस्तृत झाला आणि त्यातून मला खरं तर ह्या जगाकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन प्राप्त झाला. माझी जी ध्येय होती ती आणखीन मोठी झाली आणि त्यातून मला एक गोष्ट कळाली की तुम्हाला खरं तर आयुष्यामध्ये अजून भरपूर काही मिळवायचे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर मला काही कळाली असेल तर ते म्हणजे तुमच्या कामाच्या प्रती तुमचं असलेलं पॅशन, हार्डवर्क आणि त्या क्षेत्रामध्ये तुम्ही पॅशन फॉर एक्सलन्स अत्युच्च शिखरापर्यंत पोहोचण्याची इच्छाशक्ती ही जर तुमच्या असेल तर तुम्ही आयुष्यामधल्या सर्व गोष्टी खूप छान रीतीने मिळवू शकता. आणि याच गोष्टींनी माझ्या आयुष्यावरती खूप मोठा परिणाम केला. कमिंग बॅक टू माय ग्रुप्स इन IIT, माय फ्रेंड्स वेर नॉट ओनली मोर इंटेलिजंट दॅन मी, but they were very well read. They had interest in all the subjects like science, technology, sociology, psychology, economics, philosophy, anthropology, archaeology, political science, and so on. Our group was interested in all of these branches apart from all the fine arts such as music, literature, painting, and so on. In short, our group was interested in almost anything under the sun and which concerned human life and existence. I was immediately attracted to the group and developed immense and deep interest in all these branches of knowledge. None of these subjects were part of our curriculum at IIT, but again, I never studied for scoring marks in any examination. परत मी माझ्या IITच्या ग्रुप आणि तिथल्या मित्रांकडे येतो. हे लोक हुशारच होते अशातला भाग नाही, तर त्यांनी खूप छान पद्धतीने वाचन केलेलं होतं आणि त्यांचे इंटरेस्ट एरियाज कोणते कोणते होते. त्यांना विज्ञान, टेक्नॉलॉजी, समाजशास्त्र, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, तत्त्वज्ञान या आणि याच्यासारख्या राज्यशास्त्र, विज्ञान यासारख्या सर्वच विषयांमध्ये त्यांचा इंटरेस्ट होता. बरं एवढंच नाही, फाईन आर्ट्समध्ये सुद्धा म्हणजे संगीत असेल, लिटरेचर असेल, पेंटिंग असेल, या सर्व क्षेत्रांमध्ये त्यांचा वावर होता. म्हणजे थोडक्यात काय, या भूतलावरती आणि सूर्यप्रकाशामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये ज्याने मानवी अस्तित्व सुंदर केलेलं आहे, एक्झिस्टन्स सुंदर केलेलं आहे, ह्या सर्व गोष्टींमध्ये त्या सर्वांचा इंटरेस्ट होता, त्याचा अभ्यास होता, त्यावरती त्यांचं वाचन झालेलं होतं. आणि यामुळेच मी खरं तर ह्या सर्व गोष्टींमध्ये जे आहे ते खूप जास्त पद्धतीने या ग्रुपमध्ये अट्रॅक्ट झालेलो होतो. त्याच्यामध्ये मी माझं जे आहे ते इंटरेस्ट वाढवलेलं होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यातली कुठलीही गोष्ट आमच्या IITच्या अभ्यासक्रमामध्ये नव्हती. पण ही गोष्ट मला सांगायला आवडेल की मी कधीही या विषयांचा अभ्यास मार्क स्कोअर करण्यासाठी केलेला नव्हता किंवा मी कुठलाच अभ्यास हा स्कोरिंगसाठी केलेला नव्हता. हिअर वॉज अ सी ऑफ नॉलेज इन फ्रंट ऑफ मी विच आय थॉट वॉज नेसेसरी टू पास द एक्झामिनेशन ऑफ लाईफ, विच वॉज फार मोर इम्पॉर्टंट दॅन जस्ट पासिंग IIT एक्झामिनेशन. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू बिकम अ मास्टर or an expert in all these subjects, but it was very important for me to understand at least the basic principles of most of these subjects. Any of us could easily top the GRE examination and migrate to the US. However, that thought never even touched our minds. To understand the world and how it works and serving India and her people was far more important to us. आणि हे सर्व ज्ञान मिळवत असताना, या ज्ञानसागरामध्ये आपण जात असताना, सामोरे जात असताना आपल्याला खरं तर आयुष्याची परीक्षा जी आहे ती सुद्धा पास व्हायची आहे आणि त्यासाठी ह्या IITच्या एक्झामिनेशनसुद्धा पास होणं गरजेचं आहे, ही गोष्ट माझ्या लक्षात होती. खरं तर या सर्व विषयांचा अभ्यास मी करून सर्वच गोष्टींमध्ये मी एक्सपर्ट किंवा मास्टर होणार होतो अशातला भाग नाही. परंतु मला एक गोष्ट लक्षात आलेली होती की या सर्व विषयांची जे बेसिक प्रिन्सिपल्स आहेत त्याचा आपण व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे. खरं तर एक GREची एक्झामिनेशन द्या, US ला मायग्रेट व्हा आणि पैसे कमवा, असा विचार कुठलाही आमच्या मनाला शिवलेला नव्हता. खरं तर आम्हाला आपला देश, आपल्या देशातील लोक आणि या मातृभूमीची सेवा करण्यामध्येच खूप जास्त इंटरेस्ट होता. Therefore, I plugged into all these branches of knowledge. It was a period of renaissance for me. We used to discuss about relativity, Big Bang, aesthetics, literature, philosophy, economics, and many other subjects every day until late into the nights. My cupboard
was full of books on a variety of topics. It is only because of the human curiosity that we have been able to make such a great progress in science and technology and social sciences. I have a number of limitations, but one thing I'm proud of is the curiosity, humility, and humanity that is concern for our fellow human beings. I learned these values during my IIT days. I also became a firm believer in rationalism and equality for all the caste, creeds, races, genders, and religions. I started treating nature as God and humanity as religion. आणि त्यानंतर माझी एक गोष्ट लक्षात आली की मी ह्या सर्व विषयांचा आणि ब्रँचेसचा अभ्यास केला पाहिजे, त्यातून ज्ञान जे आहे ते मिळवलं पाहिजे. हा खरं तर माझ्यासाठी सुवर्ण काळ होता असं देखील आपल्याला म्हणता येईल. आम्ही त्यानंतर मग रिलेटिव्हिटी, बिग बँग थिअरीज, सौंदर्यशास्त्र, साहित्य, तत्वज्ञान, अर्थशास्त्र या आणि याच्यासारख्या बऱ्याच गोष्टींवरती अगदी रात्र चर्चा चालायच्या. माझं जे कबर्ड होतं ते वेगवेगळ्या पुस्तकांनी, वेगवेगळ्या टॉपिक्सनी हे अक्षरशः भरलेलं असायचं. मला एक गोष्ट कळत होती की विज्ञान आणि तंत्रज्ञान, सामाजिक शास्त्रे याच्यामधून आपली जी उत्सुकता आहे ती कशा पद्धतीने आपण भागवू शकतो, कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत की ज्याच्यावरती अजून आपण काम करू शकतो, आणि त्यामधून खरं तर क्युरिओसिटी आणि मानवी जीवन अधिक समाधानी करण्यासाठी आपण काय करू शकतो याच्यासाठी सुद्धा मी काम करायचं हळूहळू ठरवत होतो. आणि यामधून काही गोष्टी ज्या आहेत, काही व्हॅल्यूज ज्या आहेत ह्या माझ्या लक्षात येत होत्या आणि ह्या शिकवल्या त्या खरं तर या IITच्या दिवसांनीच. हळूहळू जी आहे ती मी रॅशनलिस्ट म्हणजे थोडक्यात काय तार्किक पद्धतीने विचार करणारा, बुद्धिप्रामाण्यवादाला जो आहे तो अधिक महत्त्व देणारा अशी व्यक्ती बनलो. समानतेसाठी कुठल्याही जाती, धर्माचा, कशाचा, स्त्री, पुरुष, रिलिजन याचा कुठलाही विचार न करता निसर्गालाच देव मानणे आणि मानवतेलाच आपला धर्म मानणे हे तत्त्व हळूहळू मी माझ्या अंगामध्ये भिनवायला सुरुवात केली. आय पास फ्रॉम IIT, जॉईन अ नॉन व्हायलेंट social movement for tribals with Sarvodaya, participated in a peaceful satyagraha, went to jail for 10 days, come back to Mumbai, was jobless for a while, worked for 125 rupees per month to supervise workers at the night shift in mechanical workshop, changed 13 houses in Mumbai and finally settled on information technology as my career. IIT मधून पास झाल्यानंतर मी खरं तर एक सामाजिक संस्था सर्वोदय नावाची, जी खरं तर ट्रायबल कम्युनिटीज, आदिवासींसाठीच काम करत होती, त्यांच्या पीसफुल सत्याग्रह म्हणजे शांत पद्धतीने सत्याग्रह करण्याची जी त्यांची पद्धत होती यासाठी मी काम करायचं ठरवलं. या सर्व कारणांसाठी मी 10 दिवस जेलमध्ये सुद्धा गेलो. आणि खरं तर हे सर्व करत असताना बराच कालावधी निघून गेलेला होता. मी जेव्हा परत मुंबईला आलो तेव्हा जॉबलेस होतो. 125 रुपये पर मंथ असं मी सुपरवायझरचं देखील काम केलेलं, नाईट शिफ्टचं काम केलं, मेकॅनिकल वर्कशॉप्समध्ये काम केलं. जवळपास 13 घरं जी आहेत ती मुंबईमध्ये मी बदलली आणि फायनली इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हे माझं करिअर म्हणून मी निवडलं. I spent 32 years in information technology, out of which I was a chief executive officer or EMD or the software head for 23 years for large global multinational software companies with thousands of software professionals worldwide and 6 offices in the US, 3 in Europe, 1 in Japan and 1 in Australia. I had to travel all over the globe around 150 times for business. During this period, I had also written 4 books with 500 to 700 pages, each on information technology, published by Tata Microhealth and then translated into Chinese for global distribution. जवळपास माझ्या आयुष्याची 32 वर्ष मी IT मधल्या करिअरसाठी दिली. त्या ठिकाणी मी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असेल म्हणजे CEO असेल, मॅनेजिंग डायरेक्टर असेल, त्यातील 23 वर्ष जे आहे ते वेगवेगळ्या ग्लोबल मल्टीनॅशनल MNCजमध्ये मी वेगवेगळ्या हजारो सॉफ्टवेअर प्रोफेशनलसोबत काम केलं. US मध्ये 6 वेगवेगळ्या ऑफिसेस असतील, 3 युरोपमध्ये असतील, 1 जपानमध्ये, 1 ऑस्ट्रेलियामध्ये, या ठिकाणी सर्व ठिकाणी मी काम केलं.
जवळपास 150 वेळा वेगवेगळ्या बिझनेस ट्रॅव्हलसाठी मी गेलो आणि याच काळामध्ये मी माझी 4 जी बुक्स आहेत इंग्लिशमध्ये लिहिलेली आणि जी वर्ल्ड वाईड पॉप्युलर असणारे जे पब्लिकेशन आहे टाटा मायक्रो हिल यांनी ती प्रकाशित केली. ते भविष्यामध्ये तुम्हाला माहीत असेल की ती चायनीज लँग्वेजमध्ये आणि सगळीकडे ग्लोबल डिस्ट्रीब्युशनसाठी सुद्धा जी आहेत ती ट्रान्सलेट झालेली आहेत. I learned a lot of things when I was running these large companies. The first one was the importance of teamwork. In today's world, nothing is possible without teamwork. You cannot be successful if you are a loner and an egoistic person. Secondly, you need to lead from the front by setting a good example in front of your staff. Third, was that you need to treat your subordinates and your colleagues as friends. In my career, I made a few mistakes, but learned a lot about motivation, being a good listener, target setting, and the art of delegation, which forms such an important part of today's management. या ठिकाणी लेखक आपल्याला यशस्वी होण्यासाठी काही 2-3 गुरुकिल्ली देतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा एका मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये कंपनीमध्ये काम करत असता त्यात सगळ्यात महत्त्वाची जर काही गोष्ट असेल ती म्हणजे टीमवर्क. आजच्या या जगामध्ये ग्लोबलायझेशनमध्ये तुम्हाला टीममध्येच काम करता येईल तेव्हाच तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही जर एकटे असाल, लोनर असाल आणि इगोइस्टिक पर्सन असाल तर तुम्ही कधीही यशस्वी होऊ शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लीड फ्रॉम द फ्रंट. यासाठी आपल्याला खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देता येईल की मावळ्यांसोबत जरी ते जात असतील तरी पहिला वार आपल्या स्वतःच्या छातीवरती घेणारे आपले राजे होते आणि हे जे एक्झाम्पल आहे दॅट मीन्स लीड फ्रॉम द फ्रंट. आणि मग तुम्ही स्वतःचं जे एक्झाम्पल जे आहे ते लोकांसाठी तुम्ही काय करू शकता, सेट करू शकता. तिसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे दॅट यू नीड टू ट्रीट युअर सबऑर्डिनेट्स अँड कलिग्स ॲज अ फ्रेंड. म्हणजे ते तुमचे सबऑर्डिनेट जे आहेत, जे तुमचे सर्व सहकारी आहेत, तुमच्यासोबत काम करणारे लोक आहेत, तुमचे सहकारी आहेत, ह्या सर्वांना तुम्ही मित्र म्हणून ट्रीट केलं पाहिजे. वेळोवेळी त्यांना तुम्ही प्रमोट केलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. माझ्या करिअरमध्ये मी माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील, न यशातला भाग नाही, परंतु यामधून मी बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ते शिकलो, लोकांना प्रोत्साहित केलं. मी खूप चांगला लिस्नर झालो. टार्गेट सेट कसे करायचे, लोकांना कामं कशी सोपवायची, या आणि अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या मॅनेजमेंटमधल्या यामधून मी शिकून घेतल्या. After working for all these software companies for so many years, I wanted to return to my first love, that is to read and write on various subjects concerning human life and existence. Therefore, I gave up 2 offers of around 3 crore rupees per annum to become a writer. And this is how my second innings as a writer in Marathi began. खरं तर ह्या 30-32 वर्षांच्या काळानंतर मी माझं जे पहिलं प्रेम होतं ते म्हणजे वाचन आणि लेखन याच्याकडे मी वळलो. खरं तर वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा मी अभ्यास केल्यानंतर मानवी जीवन अधिक समृद्ध करण्यासाठी आपण लेखन करायला पाहिजे असं मला वाटलं. आणि त्यानंतर 3 करोड रुपीज 1 वर्षाची ऑफर किंवा पर ॲनम 1 वर्षासाठी मला हे रक्कम मिळणार होती. परंतु ते सोडून मी अशा 2 ऑफर होत्या खरं तर माझ्याकडे, ते सोडून मी खरं तर माझी दुसरी इनिंग, सेकंड इनिंग सुरू केली आणि ते सुद्धा मराठी भाषेमध्ये लेखक व्हायचं मी ठरवलेलं होतं. आफ्टर धिस आय हॅव रिटन अबाउट 34 बुक्स इन मराठी. आणि हे सर्व केल्यानंतर मी जवळपास 34 बुक्स जे आहेत ते मराठीमध्ये लिहिली. मोस्ट ऑफ देम हॅव बिकम बेस्ट सेलर्स विथ 10,000 ऑफ कॉपीज सोल्ड फॉर इच. जवळपास प्रत्येक पुस्तकाची जी आहे ते 10,000 कॉपीज या विकल्या गेलेल्या आहेत. हाऊएव्हर, इट इज नॉट द सेल्स ऑर द मनी दॅट इज इम्पॉर्टंट टू मी ॲज मच ॲज द फॅक्ट दॅट these books have brought about very good changes in the lives of thousands of readers. After reading my autobiography Musafir and a book on psychology Manath, hundreds have come out of depression and more than a dozen have given up thoughts of committing suicide and decided to start all afresh. हे सर्व पुस्तक लिहिल्यानंतर 34 पुस्तकं लिहिल्यानंतर बेस्ट सेलर असलेले 10,000पेक्षा जास्त कॉपीज असं जरी सगळं असलं तरी देखील मुसाफिरमुळे खरं तर खूप लोकांना जी आहे ती वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी जिद्द निर्माण झालेली. मनात हे माझं मानसशास्त्रावरचं पुस्तक वाचल्यानंतर अनेक लोकांच्या मनामधून डिप्रेशन जे आहे ते दूर झालेलं आणि त्यांच्यामध्ये एक लढाऊ वृत्ती निर्माण झाली. त्यातल्या जवळपास 12 ते 15 लोकांना
आपण आत्महत्या करू नये या विचारापासून ते खरं तर परावृत्त झाले. देर आर हंड्रेड्स हू टेल मी that they understood the theory of relativity or Big Bang after reading my book on science, Kamiyagar. My book, Boardroom on Management, has created at least 20 successful entrepreneurs. Then there are hundreds who tell me that they now can understand Economic Times or NDTV Profit after reading my book on economics, Arthat. Many have turned to mathematics after reading my book on mathematics, Ganiti. मला खरं तर सांगायला खूप आनंद वाटतो की जवळपास 100पेक्षा अधिक लोकांना बिग बँग थ्योरी असेल किंवा थेरी ऑफ रिलेटिव्हिटी असेल, या सर्व गोष्टी विज्ञानातल्या किमयागारमुळे कळाल्या. बोर्डरूम हे माझं मॅनेजमेंटचं पुस्तक आहे. त्यामधून कमीत कमी 20 सक्सेसफुल बिझनेसमॅन एंटरप्रेनर्स जे आहेत ते निर्माण झाले. माझ्या अर्थात या पुस्तकामुळे लोकांना इकॉनॉमिक टाइम्स, NDTV प्रॉफिट आणि या सर्व गोष्टी खूप छान पद्धतीने समजायला लागल्या. अर्थशास्त्र छान पद्धतीने समजायला लागलं. माझं गणिती हे पुस्तक वाचल्यानंतर खूप लोकांना मॅथमॅटिक्स या विषयामध्ये जी आहे ती आवड निर्माण झाली आणि हेच माझ्या लेखनाचं यश आहे असं मी म्हणतो. द सेम इज ट्रू अबाउट माय बुक्स ऑन इंडियन म्युझिक, नादवेद, इंग्लिश लिटरेचर, झुपुर्जा, पेंटिंग, कॅनव्हास, Western films, Limelight, and West music, Symphony, or books such as Genius series Rakt, or Vitamins, or Anarth. It is these reactions of thousands of readers and the feeling that I am touching the hearts of thousands, if not lakhs, of my readers that keeps me going. हे सगळं घडत असताना मग आपण जेव्हा आपल्या इंडियन म्युझिकचा विचार करतो तेव्हा नादवेद हे पुस्तक असेल, इंग्लिश लिटरेचरचा अभ्यास करतो तेव्हा झुपुर्जा हे पुस्तक असेल, पेंटिंगचा अभ्यास करतो तेव्हा कॅनव्हास, वेस्टर्न फिल्मचा अभ्यास करताना लाईमलाईट, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेस्टर्न म्युझिक, सिम्फनी, आणि जिनियस ही जी सिरीज आहे त्यामुळे रक्तावरती वेगळं पुस्तक आहे, विटॅमिन्सवरती पुस्तक आहे, अनर्थवरती वेगळी पुस्तके, यासारखी जी पुस्तकं आहे त्यामधून हजारो लाखो वाचक निर्माण झाले आणि त्यांनी हजारो लोकांची जी आहेत ती मनंसुद्धा जिंकली. आणि हेच काम मी माझं कायमस्वरूपी चालू ठेवलेलं आहे. वाय आय एम टेलिंग यू माय स्टोरी वेन आय लुक बॅक, देर आर अ नंबर ऑफ लेसन्स अँड व्हॅल्यूज दॅट आय चेरिश अँड कीप लर्निंग अबाउट एव्हरी टुडे. सम ऑफ दीज आर थर्स्ट फॉर नॉलेज, क्युरिओसिटी, ह्युमिलिटी, humanity, rationality, equality, teamwork, quest for excellence, never say die, thinking big. हे सर्व माझ्या आयुष्याचं सार मी तुम्हाला का सांगतोय, माझी ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय किंवा मी जेव्हा सिंहावलोकन करतो, जेव्हा मी मागे वळून बघतो तेव्हा आयुष्यानं मला काही गोष्टी शिकवलेल्या आहेत, मी काही लेसन शिकले, काही व्हॅल्यूजवरती मी काम करतोय आणि आज देखील माझं शिकणं जे आहे ते चालू आहे. आणि ते कशामुळे, तर ते म्हणजे थर्स्ट ऑफ नॉलेज, थर्स्ट फॉर नॉलेज. आणि इथून पुढे मी ज्ञान मिळवतच राहणार आहे. क्युरिओसिटी, एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा, मानवता, समानता, टीमवर्क म्हणजे एकत्रितपणे काम करण्याची इच्छा, अत्युच्च क्षेत्रात त्या नाव मिळवण्याची इच्छा, क्वेस्ट फॉर एक्सलन्स, आणि कधीही नेहमी उच्च ध्येय ठेवून उच्च विचारांपर्यंत पोहोचण्याची इच्छाशक्ती, या दुर्दम इच्छाशक्तीसाठीच मी जे आहे ते काम करतोय. Achyut Godbole. And this is what the lesson is, Voyaging towards Excellence by Achyut Godbole. विद्यार्थी मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला हा लेसन नक्कीच आवडला असेल. थँक्यू.